नमस्कार मंडळी, इट्स अबाउट एव्हरीथिंगमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये हवामानात गारवा असल्यामुळे लहान मुलांना आणि लहान बाळांना लगेच सर्दीची लक्षणे दिसून येतात आणि हळूहळू या लक्षणांचं रूपांतर सर्दी खोकल्यात व्हायला वेळ लागत नाही. बाळ जर या दिवसात खेळायला आणि रांगायला लागलं तर फरशीवर खेळतो आणि रांगतोसुद्धा. आणि शिवाय स्वेटर आणि टोपी घालायलासुद्धा काही लहान मुलं चिडचिड करतात. त्यामुळे त्यांना अशामुळे लगेच सर्दी खोकला होतो. मग नाक चोंदते, कफ झाल्यामुळे श्वास घ्यायलाही त्रास होतो. तर यासाठीच आज एक व्हिडिओ घेऊन आली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही टिप्स शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. जे न्यू पॅरेंट्स आहेत त्यांच्यासोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मॉर्निंग रुटीनपासून आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिलं सकाळी आपण बाळाला अंघोळ घालतो. तर अंघोळ ही दिवसाआड किंवा 2 दिवसाचं अंतर ठेवून सुद्धा आपण घालू शकतात तर बेटर राहील. त्याच्यानंतर अंघोळ घालताना ही काळजी घ्यायची की आपण अंघोळीच्या आधी बाळाला जर तेलाने मालिश करतो तर ती मालिश करताना घराची दारं आणि खिडक्या ही पूर्णपणे लावून घ्या. कारण बाळ हे पूर्णपणे उघडं असतं आणि त्याला ही हवा बाधू शकते, त्यामुळे कफ जास्त प्रमाणात होऊ शकतो. तर दारं आणि खिडक्या लावून घ्याव्यात, ही काळजी घ्यावी. त्यानंतर अंघोळ घालतानासुद्धा 5 ते 7 मिनटाच्या आत अंघोळ उरकली पाहिजे बाळाची, जास्त डोक्यावरून पाणी घेऊ नये. त्यानंतर बाळ अंघोळ करून आल्यानंतर त्याला व्यवस्थित गुंडाळून वगैरे ठेवायचं आहे. पाळण्यात त्याला ठेवल्यानंतर ओव्याची वाफ किंवा धुरी द्यायची आहे किंवा तुम्ही एका कढईमध्ये जे काही तुमचं पात्र असेल गरम भाजण्याचं त्याच्यामध्ये पूर्णपणे ओवा भाजून त्याचा धूर करून तुम्ही बाळाच्या पाळण्यापाशी ठेवू शकता डोक्याजवळ. त्यानंतर वेखण पावडर मिळते बाजारात, मेडिकल स्टोअरमध्ये आपल्याला मिळेल. तर ती वेखण पावडर थोडीशी टाळूवरती आणि छातीवरती लावायची आहे बाळाच्या, जेणेकरून बाळाचं कफ पातळ होण्यासाठी मदत होते. त्यानंतर बाळ उठल्यानंतर दिवसभर त्याला गरम कपडे वापरायचे आहेत, जसं की कानटोपी, स्वेटर, फुल पॅन्ट, सॉक्स या प्रकारे. तर जेव्हा आपण बाळाला जेवण देतो, पाणी प्यायला देतो तर ते पाणी आणि जेवणसुद्धा कोमटच असेल थंडीच्या दिवसांमध्ये स्पेशल. तर ते कोमटच असावं याची काळजी घ्यावी. त्यानंतर रात्री झोपताना बाळाला ओव्याचा शेक द्यायचा आहे. 4 ते 5 चमचे ओव्याचे गरम करून व्यवस्थित ओवा छानपणे भाजून एका सुती कापडावर किंवा रुमालावर ओवा घ्यायचा आहे काढून पूर्णपणे. आणि मग बाळ झोपल्यानंतर बाळाच्या छातीवर, पाठीवर, डोक्यावर आणि बाळाच्या तळपायांवरती शेकायचं आहे. बाळाला जे आपण नॅपी वापरतो, लंगोट असेल किंवा डायपर असेल, त्यावरही वारंवार लक्ष द्या की लंगोट घातलं असेल किंवा चड्डी घातली असेल तर ती भिजली तर नाही येणार. तर शू केल्यानंतर ती लगेच बदलून घ्यावी. त्यानंतर डायपरसुद्धा जास्त वेळ बाळाच्या अंगावर ठेवू नये, त्यानेसुद्धा कफ होण्याची शक्यता दाट असते. तर या काही टिप्स मी आपल्यासोबत शेअर करा, नक्की ट्राय करा आणि 100% फरक पडतो. तर टिप्स जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. थँक्यू.